we will see a weightlessness in a satellite. जे पृथ्वीच्या भोवती जे सॅटेलाइट फिरतात, या सॅटेलाइटमध्ये वजन विरहित अवस्था प्राप्त होते. वेटलेसनेस म्हणजे वजन विरहित अवस्था. तर ही वजन विरहित अवस्था का प्राप्त होते आपल्याला, त्याचा आज आपल्याला अभ्यास करायचा. वेटलेसनेस इन अ रिव्हॉल्विंग सॅटेलाइट. तर पहिल्यांदा आपल्याला प्रथम हे पाहावं लागेल की वेट म्हणजे काय. द ग्रॅव्हिटेशनल पुल ऍक्टिंग ऑन द बॉडी विच इज डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ, दॅट इज कॉल्ड ॲज अ वेट. एखाद्या पदार्थावर जो ग्रॅव्हिटेशनल पुल ऍक्ट होतो आणि तो पुल पृथ्वीच्या केंद्राकडे, इट इज डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ, त्या ग्रॅव्हिटेशनल पुलला आपण वेट असं म्हणतो. तो जर ग्रॅव्हिटेशनल पुल जास्त असेल तर वेट जास्त, तो ग्रॅव्हिटेशनल पुल कमी असेल तर वेट कमी. सो द ग्रॅव्हिटेशनल पुल ऍक्टिंग ऑन द बॉडी विच इज डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ, दॅट इज कॉल्ड ॲज अ वेट. त्यानंतर दुसरी गोष्ट महत्वाची, वाय वी एक्सपिरियन्स द वेट. आपल्याला वजन केव्हा जाणवतं? When we experience the weight. आपल्याला वजन जाणवण्यासाठी कशाची आवश्यकता आहे? So we experience the weight due to the presence of reaction. आपल्याला रिॲक्शनमुळे वजनाची जाणीव होते, वजनाचं अस्तित्व आपल्याला कळतं. So we experience the weight due to the reaction. If a reaction is a large, weight is a large. If reaction is a small, weight is a small. जसं आपण जमिनीवर चालू शकतो तसं हवेत का चालता येत नाही? कारण आपण हवेत पाय ठेवल्यानंतर हवेकडनं आपल्याला रिॲक्शन मिळणार नाही, म्हणून आपल्याला हवेत चालता येत नाही. आपण जमिनीवर चालतो पण पाण्यात चालता येत नाही, कारण पाण्यावर पाय ठेवल्यानंतर पाण्याकडनं आपल्याला सफिशियंट रिॲक्शन मिळत नाही, म्हणून आपल्याला पाण्यावर चालता येत नाही. म्हणजे आपल्याला जे वजन जाणवतं हे वजन रिॲक्शनमुळे असतं. जर रिॲक्शन नसेल तर हे वजन आपल्याला जाणवणार नाही. सो वी एक्सपिरियन्स द वेट ड्यू टू द प्रेझन्स ऑफ रिॲक्शन. इफ रिॲक्शन is a zero, the apparent weight of the body will be zero and body will experience the weightlessness. ज्या क्षणाला एखाद्या बॉडीची रिॲक्शन झिरो होईल त्या क्षणाला त्या बॉडीला ही वजनविरहित अवस्थेत प्राप्त होईल. So we experience the weight due to the presence of reaction. If the reaction is a zero, the apparent weight of the body will be zero. As apparent weight of a body is a zero, that body will experience the weightlessness condition. म्हणजे एखाद्या बॉडीवरची रिॲक्शन झिरो आहे याचा अर्थ ती बॉडी वेटलेसनेस कंडिशन, वजन विरहित अवस्था प्राप्त करते. सो इन केस ऑफ अ रिव्हॉल्विंग सॅटेलाइट, जो सॅटेलाइट फिरायला लागलेला आहे, या सॅटेलाइटमध्ये काय होतं? म्हणजे आतापर्यंत आपण दोन गोष्टी पाहिल्या की वेट म्हणजे काय आणि आपण वेट कशामुळे जाणवतं. प्रथमतः वेट म्हणजे काय? ग्रॅव्हिटेशनल पुल ऍक्टिंग ऑन द बॉडी विच इज डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ, दॅट इज कॉल्ड ॲज अ वेट. अँड वी एक्सपिरियन्स द वेट ड्यू टू द प्रेझन्स ऑफ reaction. If reaction is a zero, apparent weight of the body will be zero and that body will experience the weightlessness. म्हणजे एखाद्या बॉडीवरची रिॲक्शन जर झिरो असेल तर ती बॉडी वजन विरहित अवस्था प्राप्त करते. सो इन केस ऑफ रिव्हॉल्विंग सॅटेलाइट, या रिव्हॉल्विंग सॅटेलाइट मध्ये काय होतं? दिस इज द अर्थ अँड दिस इज द रिव्हॉल्विंग सॅटेलाइट अराउंड द अर्थ विथ क्रिटिकल वेलॉसिटी.
In case of a revolving satellite, the weight of astronaut is acting in a vertically downward direction. Weight provides the necessary centripetal force for the circular motion. सर्क्युलर मोशन मध्ये दोन फोर्सेस असतात. सेंट्रिपिटल फोर्स शिवाय सर्क्युलर मोशन होत नाही, म्हणून सर्क्युलर मोशन मध्ये सेंट्रिपिटल फोर्स असतोच. आणि ज्या ठिकाणी सेंट्रिपिटल फोर्स आहे त्याला काउंटर बॅलन्स करण्यासाठी सेंट्रिफ्युगल फोर्स असतो. म्हणजे सर्क्युलर मोशन मध्ये सेंट्रिपिटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स हे दोन्हीही सायमल्टेनियसली अस्तित्वात असतात. सो इन केस ऑफ अ रिव्हॉल्विंग सॅटेलाइट, हा सॅटेलाइट असा फिरायला लागलेला आहे, हा ॲस्ट्रॉनॉट आहे, हे सॅटेलाइट आहे. तर या ॲस्ट्रॉनॉटचं जे वेट आहे हे डाऊनवर्ड डायरेक्शनला आहे, विच इज डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ, अँड वेट प्रोव्हाइड्स द नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स. या सर्क्युलर मोशनसाठी नेसेसरी सेंट्रिपिटल हे वेट प्रोव्हाइड करतं, आणि त्याच्या अगेन्स्ट मध्ये त्याला काउंटर बॅलन्स करण्यासाठी हा सेंट्रिफ्युगल फोर्स या दिशेला आहे. पण रिव्हॉल्विंग सॅटेलाइट मध्ये नेमकं काय होतं, तर रिव्हॉल्विंग सॅटेलाइट मध्ये जितका सेंट्रिपिटल फोर्स आहे, जितका सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे वेट, हे कम्प्लिटली सेंट्रिफ्युगल फोर्स हा बॅलन्स करतो. Here, centripetal force and centrifugal force, they are equal in magnitude but opposite in direction. So, the weight of the astronaut is acting in a downward direction and centrifugal force is in an outward direction. And this centrifugal force completely balances the weight of the astronaut. म्हणजे समजा हा सॅटेलाइट आहे आणि याच्यामध्ये हा ॲस्ट्रॉनॉट बसलेला आहे. त्याचं जे वेट आहे, या ॲस्ट्रॉनॉटचं जे वेट आहे हे कम्प्लिटली सेंट्रिफ्युगल फोर्स बॅलन्स करतो. मग आता सिच्युएशन कशी झाली, या ॲस्ट्रॉनॉटचं या सॅटेलाइटच्या प्लॅटफॉर्मवरचं वेट काय होईल, प्लॅटफॉर्मवरचं वेट काय होईल, 0. कसं, समजा मी स्प्रिंग बॅलन्सवर थांबलेला आहे आणि स्प्रिंग बॅलन्सवर थांबल्यानंतर माझं वजन, तो स्प्रिंग बॅलन्स हा 60 kg दाखवतो. नंतर काय केलं, समजा एक हुक घेतला असं, त्या हुकला दोर बांधला, वर छताला पुली आहे, त्या पुलीतून तो दोर घेतला आणि दोर असा ओढला. तो दोर इतक्या ताकदीनं ओढला की माझं वजन जितकं आहे तितका तो त्या ताकदीनं तो दोर खाली ओढला. तर माझं त्या स्प्रिंग बॅलन्सवरचं वजन काय होईल, 0 होईल. स्प्रिंग बॅलन्स, कारण माझं पूर्ण वजन कोणी तोलून धरलं, ह्या अपवर्ड फोर्सनं माझं पूर्ण वेट तोलून धरलं. तसं ह्या ॲस्ट्रॉनॉटचं जे टोटल वेट आहे, ह्या ॲस्ट्रॉनॉटचं टोटल वेट हा सेंट्रिफ्युगल फोर्स वर असा तोलून धरतो. त्याच्यामुळं या ॲस्ट्रॉनॉटचं या सॅटेलाइटच्या प्लॅटफॉर्मवरचं नेट वेट काय होतं, 0 होतं. जर या ॲस्ट्रॉनॉटचं या प्लॅटफॉर्मवरचं वेट 0 होतं, म्हणजे ऍक्शन 0 झाली, आणि ऍक्शन 0 झाली म्हणजे त्या सरफेसनं दिलेली रिॲक्शन काय होईल, ती रिॲक्शन 0. पहा, हे प्लॅटफॉर्म ऑफ द सॅटेलाइट आहे, हा ॲस्ट्रॉनॉट आहे, याचं वेट डाऊनवर्ड डायरेक्शनला आहे. समजा हे डाऊनवर्ड, हा डाऊनवर्ड डायरेक्शनला वेट आहे. सेंट्रिफ्युगल फोर्स या दिशेला आहे. सेंट्रिफ्युगल फोर्स याचं कम्प्लीट वेट बॅलन्स करायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं या सरफेसवरचा नेट ऍक्शन, ही नेट ऍक्शन 0 होते. नेट ऍक्शन 0 झाली की या सरफेसची रिॲक्शन 0 होते. या सेंट्रिफ्युगल फोर्स बॅलन्स या वेटला बॅलन्स करतो. त्याच्यामुळं या ॲस्ट्रॉनॉटवरचं, या प्लॅटफॉर्मवरचं वेट 0 होतं. वेट 0 झालं की ऍक्शन 0 होते. ऍक्शन 0 झाली की रिॲक्शन 0 होते. आणि रिॲक्शन 0 झाली की त्या बॉडीला कोणती अवस्था प्राप्त होते,
त्या बॉडीला वजन विरहित अवस्था प्राप्त होते. कारण या ठिकाणी लिहिले इफ रिॲक्शन इज झिरो द अपरंट वेट ऑफ द बॉडी विल बी झिरो. इफ रिॲक्शन इज झिरो द अपरंट वेट ऑफ द बॉडी विल बी झिरो. या ठिकाणी प्लॅटफॉर्मनं दिलेली रिॲक्शन झिरो आहे. रिॲक्शन झिरो म्हणजे या ॲस्ट्रॉनॉटचं वेट झिरो झालं, अपरंट वेट झिरो झालं. त्याचं ॲक्च्युअल वेट झिरो नाही आहे, अपरंट वेट झिरो झालं. म्हणजे याचा अर्थ असाही नाही की इथं ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस काम करत नाहीत. ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस त्या ठिकाणी अस्तित्वात आहेत, पण त्या ठिकाणी अशी सिच्युएशन निर्माण झाली की अपॅरंटली ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही झिरो होते आणि त्याचं अपॅरंट वेट झिरो होतं. So as a reaction, according to Newton's third law of motion, as action exerted by the astronaut is zero, the reaction will be zero. As the reaction is zero, the apparent weight of the astronaut will be zero and he experiences the weightlessness in the satellite. पहा, याच्यामध्ये तिसरा मुद्दा, दोन मुद्दे पाहिले आपण. वेट म्हणजे काय, वेट आपल्याला कशामुळे जाणवतं. त्यानंतर तिसरा मुद्दा, इन केस ऑफ रिव्हॉल्विंग सॅटेलाइट द वेट ऑफ द ॲस्ट्रॉनॉट इज कम्प्लिटली बॅलन्स्ड बाय सेंट्रिफ्युगल फोर्स. So the net weight of the astronaut on the platform of the satellite will be zero. याचं वेट झिरो झालं म्हणजे ऍक्शन झिरो झाली, ऍक्शन झिरो झाली म्हणजे रिॲक्शन झिरो झाली. So according to Newton's third law of motion, as weight exerted by astronaut is zero, the reaction will be zero. रिॲक्शन झिरो झाली, रिॲक्शन झिरो झाली. If reaction is zero, the apparent weight of the astronaut will be zero and he experienced the weightlessness in the satellite. अशा प्रकारे या ॲस्ट्रॉनॉटला वेटलेसनेस, वजन विरहित अवस्था ही प्राप्त होते. तर या रिव्हॉल्विंग सॅटेलाइटच्या बाबतीमध्ये काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स आहेत, त्या फॅक्ट्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर फॅक्ट्स काय आहेत? सम इम्पॉर्टंट फॅक्ट्स अबाउट द सॅटेलाइट. फर्स्ट फॅक्ट, इफ वी ड्रॉप एनी बॉडी फ्रॉम अ सॅटेलाइट, इट विल नॉट रीच टू द अर्थ but it revolves along with the satellite. समजा फॉर एक्झाम्पल आपल्या भारताचा समजा एखादा शत्रू देश आहे आणि त्याचं सॅटेलाइट आपल्या भारताच्या वरून चाललेलं आहे. त्यांच्या डोक्यात असा विचार आला की आपण एक मोठा बॉम्ब या भारतावर टाकावा आणि त्यांनी बॉम्ब टाकला त्या सॅटेलाइट. सॅटेलाइट मधून बॉम्ब टाकल्यानंतर तो बॉम्ब पृथ्वीकडे येणार नाहीये, तो बॉम्ब या सॅटेलाइट सोबतच फिरेल. सो इफ वी ड्रॉप एनी बॉडी फ्रॉम द सॅटेलाइट, इट विल नॉट रीच टू द अर्थ बट इट रिव्हॉल्व्स अलॉंग विथ द सॅटेलाइट. या सॅटेलाइटच्या सोबतच ती बॉडी फिरते. त्यामुळं ही एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे की जी आपल्याला लक्षात ठेवावी. जनरली आपण बॉडी ड्रॉप केल्यानंतर ती बॉडी खाली पडते, पण या केसमध्ये ही बॉडी खाली पृथ्वीकडे, पृथ्वीच्या अर्थ सरफेसवरती येत नाही किंवा पृथ्वीकडे येत नाही, ही सॅटेलाइटच्या सोबतच फिरते. दुसरं इंटरेस्टिंग फॅक्ट, अ पेंडुलम क्लॉक कॅन नॉट बी युज्ड इन द सॅटेलाइट. पेंडुलम क्लॉक म्हणजे ज्या घड्याळाला असे लंबक आहेत, लंबक, ते घड्याळ आपल्याला वापरता येत नाही. बिकॉज पेंडुलम क्लॉक वर्क्स ऑन ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटीवर वर्क होतं, त्याच्यामुळे पेंडुलम क्लॉक करत नाही काम त्या ठिकाणी. त्या ठिकाणी कोणते क्लॉक काम करतील? स्प्रिंग क्लॉक ऑर इलेक्ट्रॉनिक वॉचेस विल वर्क इन अ सॅटेलाइट. त्या ठिकाणी आपल्याला स्प्रिंग क्लॉक्स किंवा स्प्रिंग वॉचेस किंवा इलेक्ट्रॉनिक वॉचेस आपल्याला त्या ठिकाणी यूज करावे लागतील. देन थर्ड इंटरेस्टिंग फॅक्ट इज
साइज ऑफ द लिक्विड ड्रॉप इज ॲबनॉर्मली लार्ज. आपल्याला पाण्याच्या थेंबाचा आकार जनरली काय असतो तो माहिती आहे आपल्याला. पाऊस पडत असताना पाण्याच्या थेंबाचा काय आकार असतो आपण पाहिलेला आहे. पण हे जर सॅटेलाइटमध्ये आपण जर त्या थेंबाचा आकारमान पाहिलं तर सफरचंद किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या आकाराचा पाण्याचा थेंब तयार होतो, कारण त्या ठिकाणी ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ॲपरंटली झिरो झालेली असते. ॲपरंट ॲक्सेलरेशन झिरो होतं त्या ठिकाणी. त्याच्यामुळं लिक्विड ड्रॉपची साईज अशी मोठी झालेली असते. So, size of the liquid drop is apparently large in a satellite. Then fourth one, ball pens will not work in a satellite. Ball pens हे काम करत नाहीत सॅटेलाइटमध्ये, कारण बॉलपेन चालवत असताना त्याचं नावच बॉलपेन आहे. याचा अर्थ याच्या टिपला एक असा स्पेरिकल बॉल असतो आणि लिहित असताना तो बॉल असा फिरतो. तो बॉल फिरल्यामुळे इंक येते आणि आपण लिहू शकतो. म्हणजे बॉलपेन वर्क्स ऑन ग्रॅव्हिटीवर काम करते ती, आणि त्या ठिकाणची ॲपरंट ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ही झिरो आहे. त्याच्यामुळं बॉल पेन विल नॉट वर्क इन अ सॅटेलाइट. बॉलपेन वर्क करणार नाही, त्या ठिकाणी दुसरी पेन तुम्हाला वापरावी लागेल. सो fifth interesting fact is liquid will rise in a capillary up to its full height. समजा हे आपण कॅपिलरी ट्यूब घेतली, ही कॅपिलरी ट्यूब, आणि लिक्विडमध्ये अशी ड्रॉप इमर्स केली. लिक्विडमध्ये इमर्स केल्यानंतर कॅपिलरीचं काय प्रिन्सिपल आहे, त्याच्यामध्ये लिक्विड असं राईज होतं. अँगल ऑफ कॉन्टॅक्ट जर ॲक्यूट असेल तर हे लिक्विड राईज होतं. असं ॲक्यूट अँगल ऑफ कॉन्टॅक्ट असणाऱ्या लिक्विडमध्ये ही कॅपिलरी डीप केली आपण, तर याच्यामध्ये लिक्विड राईज होतं. आणि ते कुठपर्यंत राईज होतं, या कॅपिलरीची जिथपर्यंत हाईट आहे तिथपर्यंत. ते समजा हे 10 सेंटीमीटरची कॅपिलरी ठेवलात तर लिक्विड राईज 10 सेंटीमीटर असेल. 20 सेंटीमीटरची हाईट ठेवला तर लिक्विड 20 सेंटीमीटर राईज होईल. या कॅपिलरची हाईट 1 मीटर ठेवला तर लिक्विड 1 मीटर राईज होईल. म्हणजे लिक्विड विल राईज इन अ कॅपिलरी अप टू इट्स फुल हाईट.